7 तरुण डॉक्टरांनी एकत्र येऊन काही वेगळं काम करायचं ठरवलं. कमीत कमी खर्चामध्ये चांगल्यातल्या चांगली वैद्यकीय सेवा देणं हे आपलं कर्तव्यच आहे, नव्हे ते आपण करायलाच पाहिजे. तिथून घरी जाताना हसतमुखाने जेव्हा धुरपदवाई गेल्या तेव्हा त्यांचं बिल 2 लाख नाही, 1 लाख नाही, 40,000 रुपये केवळ झालेलं होतं. हे रुग्णालय म्हणजे औरंगाबादचं डॉक्टर हेडगेवार रुग्णालय. त्याची मी आज कहाणी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. 2016 मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये नोटबंदी झाली, घोषणा झाली आणि सगळीकडे गोंधळ उडाला. स्वाभाविकपणे जिथे लोकांना तातडीचे उपचार किंवा रुग्णालयासारख्या ज्या सुविधा होत्या त्या ठिकाणी बरीचशी अडचण व्हायला सुरुवात झाली. जुन्या नोटा चालत नाहीत, नवीन नोटा अजून आलेल्या नाहीत, चेक आणि जे क्रेडिट कार्ड्स आहेत ते काही फारसे कोणाजवळ नव्हते. आणि अशा पण वर्तमानपत्रात बातम्या यायला लागल्या की काही अशा रुग्णालयांनी किंवा काही अशा सुविधांनी सुविधा देण्याला तसा नकार द्यायला आता सुरुवात केलेली आहे, कारण की आता महसूल बुडेल किंवा लोकांच्याकडनं पैसे येणार नाहीत, कारण की त्यांच्याकडे नवे पैसे नाही आहेत. एक रुग्णालय मात्र असं होतं की ज्याच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांनी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी नोटबंदीची घोषणा झाल्याच्या नंतर पुढच्या 15व्या मिनिटाला आपल्या सगळ्या स्टाफला एकत्र केलं, इमर्जन्सी मीटिंग कॉल केली आणि सांगितलं की कितीही उधारी राहिली तरी चालेल, कितीही आर्थिक नुकसान आपलं रुग्णालय म्हणून झालं तरी चालेल, परंतु एकाही माणसाला त्याच्याकडे जुनी नोट आहे म्हणून किंवा नवीन नोट नाही आहे म्हणून, चेक नाही आहे म्हणून औषधोपचार ट्रीटमेंट न देता परत पाठवायचं नाही. हे रुग्णालय म्हणजे औरंगाबादचं डॉक्टर हेडगेवार रुग्णालय. त्याची मी आज कहाणी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. या नोटबंदीच्याच विषयामध्ये पुढे जाऊन अजून आपल्याला असं लक्षात येईल की या कालखंडामध्ये अनेक विषयांमध्ये लोकांच्याकडे जे पैसे नव्हते त्यामध्ये काय मार्ग काढायचा. आणि मग हेडगेवार रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी लोकांच्याकडनं एका साध्या कागदाच्या चिठोऱ्यावरती लिहून घ्यायला सुरुवात केली की आत्ता आमच्याकडे पैसे नाही आहेत, तर जेव्हा आमच्याकडे पैसे येतील तेव्हा आम्ही ते देऊ. साध्या वहीच्या कागदावरती लिहून घ्यायला सुरुवात केली. या कालखंडामध्ये, या काळामध्ये रुग्णालयाची 30 लाख रुपयाची उधारी आणि रुग्णालयाच्याच मार्फत चालवलं जाणारं जे पंचशील मेडिकल स्टोअर आहे आमचं, त्याची 15 लाख रुपयाची अशी 45 लाख रुपयाची उधारी लोकांच्याकडे राहिली. आमच्याकडे काय होतं तर फक्त कागदाचे चिठोरे जमा केलेले की त्याच्यावरती लोकांनी लिहून दिलेलं होतं की आम्ही नंतर पैसे देऊ. पुढची गोष्ट अजूनच हृदय आहे. यातील सुमारे 99% रक्कम पुढच्या 3 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पाठपुराव्याची व्यवस्था न करता, कोणालाही कॉल न करता, आठवण न करून देता आपणहून लोकांनी परत आणून दिली. समाजाच्या वरती इतका प्रचंड विश्वास ज्यांनी ठेवला आणि समाजाने देखील ज्यांच्यावरती इतका प्रचंड विश्वास ठेवला असं हे डॉक्टर हेडगेवार रुग्णालय. काय कहाणी आहे? 80च्या दशकामध्ये 80-90च्या कालखंडामध्ये औरंगाबादच्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या 7 तरुण डॉक्टरांनी एकत्र येऊन काही वेगळं काम करायचं ठरवलं. शिकल्याच्या नंतर, पोस्ट ग्रॅज्युएट झाल्याच्या नंतर विदेशात जाणं, सरकारी नोकरी पत्करणं किंवा स्वतःचं क्लिनिक सुरू करणं, अशा कुठल्याही प्रचलित मार्गावरती न जाता या सगळ्यांनी एकत्र येऊन एक वेगळं ध्येय ठेवून पुढे जायचं ठरवलं. ते ध्येय होतं की सर्वसामान्य माणसाला कमीत कमी शुल्कामध्ये सगळ्यात चांगली सुविधा, आरोग्य सुविधा पुरवण्याचं. हे जर संपूर्ण वाक्य आपण वाचलं तर ते अशक्य अशा प्रकारचं ध्येय आहे असं वाटतं. आणि त्याही वेळामध्ये लोक हसले. असं होत नसतं. आयदर यू गो फॉर क्वालिटी और यू गो फॉर अफोर्डेबिलिटी. आजपर्यंत म्हणजे गेली 28-29 वर्ष डॉक्टर हेडगेवार रुग्णालय याच रस्त्यावरती चालत आहे, ज्या AVमध्ये आपण ते बघितलेलं आहे. या सगळ्या मंडळींनी कॉलेजमध्ये असतानाच एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठानची स्थापना केली, डॉक्टर हेडगेवार रुग्णालय सुरू केलं. आपल्यासमोर असे समाजाची दुरुस्ती करणारे, समाजाचं आरोग्य दुरुस्त करणाऱ्या या 2 डॉक्टरांचं आदर्श आपल्यासमोर ठेवून कामाला सुरुवात केली. त्यांच्या हातामध्ये काहीच नव्हतं. नुकतेच
वैद्यकीय महाविद्यालयातून पास झालेले हे डॉक्टर मंडळी मध्यमवर्गीय घरातून आलेली, कोणाच्या इकडे काही विशेष पैसे नाहीत. मोठ्या मेहनतवारीने एक बँक कर्ज द्यायला तयार झाली. व्यक्तिगत कर्ज 7 लाखाचं, हे 7 डॉक्टर आणि एक मोठा आशावाद मनाशी घेऊन की काहीतरी चांगलं घडणार आहे, या रुग्णालयाची, या संस्थेची सुरुवात झाली. आजपर्यंतचा काळ बघितला तर कधीही समाजाने निराश होऊ दिलेलं नाही किंवा खाली पडू दिलेलं नाही. इतकं भरभरून सगळं काही समाजाने प्रेम या सगळ्या संस्थेला आणि त्याच्या माध्यमातून जे काम उभं राहतं आहे त्या कामाला पाठबळ समाजाने दिलेलं आहे. जेव्हा आपण म्हणतो की परवडणारी आरोग्यसेवा ही सर्वसामान्यांच्यासाठी दिली पाहिजे, जागतिक आरोग्य संघटनेचा 2012चा अहवाल सांगतो की दरवर्षी 4 कोटी लोक नव्याने गरिबी रेषेच्या खाली ढकलले जातात कारण की त्यांना न परवडणाऱ्या वैद्यकीय सेवा घ्याव्या लागतात. आणि भारतातले सुमारे 70% लोक आपल्या कमाईचा सगळ्यात जास्ती भाग जो आहे तो आरोग्य सेवांवरती त्यांना खर्चावा लागतो. हे आकडे 2011-12चे जरी असले तरी जेव्हा आपण कामाला सुरुवात केली त्या 88-89च्या काळामध्ये तर आणखीनच भीषण परिस्थिती होती. आम्ही पाहिलं की घरावरचे टीन, पत्रे विकून आरोग्याच्या सुविधेसाठी लोक दवाखान्यात यायचे, दारातली अंगणातली बैलजोडी विकून यायचे, शहरामध्ये आले उपचार घेण्यासाठी पण खायला जेवण घ्यायची देखील जास्तीचे पैसे नसायचे. म्हणून गावाकडून फडक्यात बांधून आणलेल्या भाकरी रुग्णालयाच्या गच्चीवरती वाळवून 3-4 दिवस पुढचे पुरवून खातानाचे पेशंट आम्ही बघायचो. आणि मग हा जो निर्धार आहे की या सगळ्या मंडळींना देखील कमीत कमी खर्चामध्ये चांगल्यातल्या चांगली वैद्यकीय सेवा देणं हे आपलं कर्तव्यच आहे, नव्हे ते आपण करायलाच पाहिजे. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर धुरपदाबाई नावाच्या एका आमच्या पेशंटचं देता येईल. औरंगाबादपासून एक 40-45 किलोमीटरवरचं गाव, पावसाळ्याचे दिवस, काय घरामध्ये छोटी मोठी कुरबूर झाली, छोटे शेतकऱ्याचं घर. रागारागाच्या भरामध्ये धुरपदाबाईंनी कपाशीवरती फवारण्याचं औषध पिऊन घेतलं. अगदीच हाताबाहेर केस गेली. तालुक्याच्या दवाखान्यामध्ये काही झालं नाही, औरंगाबादला पाठवलं. तिकडे आणेपर्यंत 1,500-2 हजार रुपये खर्च झाले. औरंगाबादला आल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी गेले त्या सगळ्या हॉस्पिटल्सनी सांगितलं की एकतर आम्ही ॲडमिट करून घेणार नाही, घेतलं तरी देखील 2 लाख रुपये खर्च येईल. शेवटी डॉक्टर हेडगेवार रुग्णालयात जेव्हा आले तेव्हा इमर्जन्सी वॉर्डामध्ये पाहिलं तर अगदीच अंतिम घटका त्या मोजत होत्या. पुढचे 8, 10, 12 दिवस हेडगेवार रुग्णालयाच्या डॉक्टरांनी अतोनात परिश्रम घेतले. डोळ्यात तेल घालून त्यांची प्रकृती पाहिली, तपासली. तिथून घरी जाताना हसतमुखाने जेव्हा धुरपदाबाई गेल्या तेव्हा त्यांचं बिल 2 लाख नाही, 1 लाख नाही, 40,000 रुपये केवळ झालेलं होतं. ही एक प्रातिनिधिक कहाणी. अशा अनेक किस्से, कहाण्या डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाच्या पेशंटच्या आपल्याला ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. त्या वास्तूमध्ये जर गेलात आपण तर लोकांशी बोललात तर ह्या सगळ्या कहाण्या आपल्याला ऐकायला मिळतील. परंतु जी दुसरी धारणा आहे की हे सगळं काम करत असताना जी वैद्यकीय सेवा ज्या सेवा आपण पुरवतो आहे त्या गुणवत्तापूर्णच असल्या पाहिजेत. तुम्ही कमी खर्चामध्ये सेवा देताय याचा अर्थ तुम्ही गुणवत्तेला कुठेतरी उणं लेखताय, कॉम्प्रोमाइज करताय, असं असता कामा नये. डॉक्टर जॉर्ज तेतूर स्वामी नावाचे इंग्लंडमधले एक नामांकित प्लास्टिक सर्जन आहेत. नॉर्दर्न क्लेफ्ट फाउंडेशन या इंग्लंडमधल्या प्लास्टिक सर्जन्सच्या संघटनेचे ते प्रमुख आहेत. मूळ भारतीय आहेत परंतु त्यांचा सगळा जन्म इंग्लंडमध्ये गेला. जेव्हा त्यांनी क्लेफ्ट पॅलेटच्या अत्यंत अवघड अशा 100 केसेसवरती ऑपरेशन करण्यासाठी औरंगाबादला येण्याची तयारी दर्शवली तेव्हा ते येताना त्यांचा सगळा जामानिमा तर सोबत घेऊन आलेच होते, म्हणजे डॉक्टर्स, नर्सेस वगैरे तर आणलंच होतं, पण ते ऑपरेशनसाठी लागणारा धागा, सुया इथपासून त्यांनी त्यांचं आणलेलं होतं. कारण की त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की भारतामध्ये आम्ही आधी पण कॅम्प केलेले आहेत, काय स्थिती असते आम्हाला माहिती आहे, त्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही. इथे आले, अवघडातल्या अवघड 100 केसेस 8 दिवसामध्ये त्यांनी आणि त्यांच्या टीमनी सर्जरी केल्या. सगळी मराठवाड्यातून एकत्र करून आणलेली गरीब मुलं होती. आणि हा कॅम्प संपल्याच्या नंतर पहिली प्रतिक्रिया त्यांनी दिली की इंग्लंडमधल्या सर्वात चांगल्या हॉस्पिटल्समध्ये जे ऑपरेशन थिएटर आहे त्या ऑपरेशन थिएटरच्या सेटअप आणि सिस्टीममध्ये आणि इथल्या आम्ही आत्ता डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाचं जे ऑपरेशन थिएटरमध्ये काम केलं याच्यामध्ये तसूभर देखील गुणवत्तेचा फरक नाही.
या प्रकारच्या सेवा देत असताना समाजाच्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन जायला लागतं, सगळ्या घटकांचा सहभाग त्याच्यामध्ये घ्यावा लागतो. आणि म्हणून डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाने आज एका चळवळीचं स्वरूप घेतलेलं आहे. तुम्ही कधी डॉक्टर हेडगेवार रुग्णालयात गेलात तर सगळ्यात सुरुवातीला किरमिजी रंगाचं जॅकेट घातलेली ज्येष्ठ तरुण मंडळी तुमचं हसतमुखाने स्वागत करतात. कोण आहेत ही मंडळी? ही मंडळी तीच आहेत जी सेवाव्रती म्हणून केवळ एक बिल्ला आपण त्यांना देतो, अन्य कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा त्यांना रुग्णालयात मिळत नाहीत. 65 सिनियर सिटीजन्स दररोज 2 ते 4 तास डॉक्टर हेडगेवार रुग्णालयात अत्यंत आत्मीयतेने सेवा देतात. काय करतात ही मंडळी? 36,000 तास काम करतात, 18 प्रकारच्या सेवा देतात, पेशंट्सना नातेवाईकांना समजून सांगतात, धीर देतात. जेव्हा एखादा ज्येष्ठ नागरिक पेशंट ऑपरेशनला तयार नसतो, घरी सगळ्यांची चिडचिड चाललेली असते, तेव्हा तिथे जाऊन त्याला समजावून सांगतात. बोलता बोलता पेशंटचे पाय चेपून देतील, चादरीची घडी घालून देतील, पेशंटच्या जवळ बसून त्याच्यासाठी प्रार्थना करतील. एवढंच नव्हे तर आमच्या काही सेवाव्रतींनी एका मृत्यूशय्येवर असलेल्या ICUमध्ये ॲडमिट असलेल्या आजीला तिच्या डोळ्यासमोर तिच्या नातीचा निकाह व्हायला हवा होता, तो तर आजी तर ICUच्या बाहेर येणं शक्य नव्हतं. या सगळ्या सेवावर्ती मंडळींच्या सहकार्यांनी रुग्णालयाच्या कुठल्याही सिस्टीमला, अन्य सिस्टीमला धोका न लावता, हात न लावता, धक्का न लावता त्या मृत्यूशय्येवर असलेल्या आजीची शेवटची इच्छा पूर्ण केली. ICUमध्ये निकाह देखील लावला गेला. आज ही सगळी सेवावर्ती मंडळी, ज्याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ तरुण खिवसरा काका आहेत की आपला सगळा बिझनेस मुलाबाळांच्या हवाली करून ते आता ह्याच कामामध्ये जुंपलेले आहेत. 170 लोकांना दररोज सुग्रास भोजन 3 वेळेला देतात आणि त्याच्यासाठी रुग्णालयाला किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना 1 रुपया देखील शुल्क खर्च करावं लागत नाही. ही सगळी अशा प्रकारची जी सेवा आहे ही देत असताना काही मूल्य ही जपलेली असतात. पहिलं मूल्य जे जपलेलं आहे ते आहे पारदर्शिता, ट्रान्सपरन्सी. हे मूल्यच असं आहे. आणि म्हणून हे पहिलं रुग्णालय किंवा पहिली संस्था आहे की ज्याच्यामध्ये रुग्णालयाचा सर्वोच्च अधिकारी दर महिन्याला आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या समोर आपला आय आणि व्यय पत्रक सगळ्यांच्या समोर ठेवत असतो की या महिन्यामध्ये आपल्याला किती पैसे मिळाले, आपला किती खर्च झाला. कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये अशक्य वाटणारी ही गोष्ट आहे. ही आमच्याकडे अत्यंत रुटीनली केली जाते. आणि हे मूल्य हे कर्मचाऱ्यांमध्ये देखील असंच झिरपत असतं. आणि म्हणून औरंगाबादमधले एक ज्येष्ठ लेखक समीक्षक, सुरुवातीच्या काळातली गोष्ट आहे, आपल्या फियाट गाडीने रुग्णालयामध्ये आले, आमच्या एका डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता तुमचं ब्लड प्रेशर थोडंसं वाढलेलं आहे, तर माझी विनंती आहे सर की तुम्ही गाडी चालवत जाऊ नका. ते म्हणाले नाही, मला आता गाडी नेलीच पाहिजे. मग आमच्या डॉक्टरांनी आमचा राजू नावाचा ड्रायव्हर होता त्याला बोलवलं, सांगितलं की राजू सरांना घरी सोडून ये. राजू ड्राईव्ह करत गेला, सरांना घरी सोडलं, गाडी पण तिथेच लावली, परत निघाला. सरांनी त्याला थांबवलं, अरे परत कसा जाशील, आणि मग रिक्षासाठी 20 रुपये दिले. 8 दिवसांनी सर जेव्हा फेर तपासणीला आले तेव्हा काउंटरवरच्या क्लर्कनी सांगितलं की सर तुमच्या नावाने इथे 8 रुपये जमा आहेत. सरांना खूप आश्चर्य वाटलं, मी तर 8 रुपये कधी तुम्हाला दिलेच नाहीत. चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की रिक्षाला 12 रुपये लागले होते. उरलेले 8 रुपये राजूनी सरांच्या नावाने काउंटरला जमा केले होते आणि सूचना दिली होती की तुम्ही आता पुढच्या वेळेला त्यांच्याकडनं 8 रुपये कमी घ्या. आणि म्हणून 6 ते 7 हजार रुपये त्या काळामध्ये पगार असलेला सतीश अगजाळ नावाचा आमचा सुरक्षा रक्षक रात्री 11 वाजता ड्युटी संपवून घरी निघून गेला. आज रुग्णालयामध्ये 250 CCTV कॅमेरे आहेत, पण त्या काळात एकही नव्हता. आणि जाता जाता त्याची ड्युटी असल्यामुळे सगळ्या स्वच्छतागृहांमध्ये चेक करत जात होता. एक पुडकं सापडलं, त्याच्यामध्ये 70,000 रुपये होते. 6,000 6,500 रुपये पगार असलेल्या माणसाला 70,000 रुपये घरी नेण्याचा मोह नाही झाला. घेऊन गेला असता सहज. रात्रीची वेळ होती, कोणी पण पाहिलं नसतं, स्वतः सुरक्षा रक्षक होता. त्यांनी रात्रीच आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना उठवलं, त्यांच्या हवाली ते पैसे दिले. दुसऱ्या दिवशी एक बाई छाती बडवत आली, कर्ज काढून उपचारांसाठी ते पैसे आणलेले होते, ते तिचे पैसे होते. सतीश लोकांनी विचारलं, तुला मोह नाही झाला रे? तो म्हणाला, नाही झाला, आमच्या इथे सगळे असेच वागतात. मला असं वाटतं की हे जे मूल्य आहे, हे मूल्य हे समाजाच्या समोर ठेवण्यासाठी संस्थात्मक जीवन हे देखील तेवढ्याच निकोप पद्धतीने असतं. डॉक्टर हेडगेवार रुग्णालय हे केवळ उपचार करून थांबत नाही, त्याच्या पलीकडच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती पण काम केलं जातं. आणि म्हणून हिमनगाचं एक टोक आहे ते आरोग्याचे प्रश्न आहेत. त्याची जी अंडरलाईंग कॉजेस आहेत, अनारोग्य आहे, व्यसनाधीनता आहे, दारिद्र्य आहे, या सगळ्यांवरती पण काम करणं ही आपलीच जबाबदारी आहे. आणि म्हणून सेवावस्त्या,
म्हणजेच प्रचलित शब्द जो वापरायचा आहे तो आम्ही वापरत नाही. तो शब्द आहे झोपडपट्टी वस्त्या आणि ग्रामीण भाग. याच्यातनं जे प्रकल्प सुरू झाले त्या प्रकल्पांनी आता स्वतंत्र संस्थेचं सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळाचं स्वरूपाने 170 गावं आणि 42 झोपडपट्टी वस्त्यांमध्ये विविध प्रकल्प आता चाललेले आहेत. काय आहेत हे प्रकल्प आणि या प्रकल्पांची जी थीम आहे ती काय आहे ती सांगण्यासाठी पुन्हा मला थोडंसं मी कसा या विषयाशी जोडलो गेलो त्याच्याकडे यावं लागेल. 1993चा मार्च महिना मी मुंबईमध्ये आमची सगळी अख्खी बॅच पास आउट होऊन मुंबईला आली. मी पण आलेलो. सगळे वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये नोकरीला लागले. मी पण इकडे दादरला एका हॉस्पिटलमध्ये नोकरी करायला लागलो. 12 मार्च 93चे बॉम्बस्फोट झाले. मला घरून आधी सूचना आणि नंतर तंबी मिळाली की आपल्याला काही मुंबईत वगैरे काम करायचं नाही, वापस ये, घरी ये, शेती कर, इथेच राहा. 25 गावामध्ये कोणी डॉक्टर नव्हता आणि शेती पण करता येत होती. पण मी ठरवलं की अजून थोडा आपण अनुभव घेऊ आणि मग डॉक्टर हेडगेवार रुग्णालयात रुजू झालो ज्युनियर डॉक्टर म्हणून. इथून गेलो तिकडे रुजू झालो आणि एक दिवशी मला सहज सांगितलं की आपलं एक उपेक्षित वस्तीमध्ये केंद्र आहे, आरोग्य केंद्र, जरा जा तिकडे बघ, तिथलं काम बघ. आता तिथे गेलो, तो कायमचा तिथेच राहिलो. आम्ही असं ठरवलेलं आहे की परिवर्तनाचं जे काम करायचं असेल, काही सामाजिक परिवर्तन आपल्याला घडवून आणायचं असेल तर बी द चेंज यू वॉन्ट टू सी इन द वर्ल्ड हे जे वाक्य आहे त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की डॉक्टर कार्यकर्त्यांनी सहकुटुंब झोपडपट्टी वस्तीत राहायला जायचं. त्यानुसार मी तिथे राहायला गेलो. सगळ्यात अवघड गोष्ट होती, मी एकटा होतो तोपर्यंत ठीक होतं. 1-2 वर्षांनी माझं लग्न झालं. माझी पत्नी आज इथे आलेली आहे, ती पण माझ्यासोबत आली. मी तरी समजा थोडासा भारावलेलो होतं की हे काम करण्याची गरज आहे वगैरे असं. तिने तर कधी झोपडपट्टी पण बघितलेली नव्हती आणि अशा प्रकारचं काही काम पण बघितलेलं नव्हतं. ती डॉक्टर पण नाही आहे. आज माझ्यापेक्षा जास्त बिझी ती आहे. अनेक मुलींची आई झालेली आहे. अनेक प्रकल्पांच्या मधून पुढे जात आहे. अनेक लोकांनी आम्हाला सल्ला दिला की झोपडपट्टीत कशाला राहायला जाता, तुमचा मुलगा वाईट वळणाचा होईल, तो लहान होता, तिथेच राहायचा, मुलांसोबत खेळायचा, शिव्या द्यायला लागेल वगैरे, शिकणार नाही. शिव्या वगैरे थोड्याफार दिल्या त्यांनी, आज तोही आलेला आहे, पण शिकला नाही वगैरे असं काय नाही, भरपूर शिकला, नोकरी करतोय. आणि त्याचबरोबर तिथल्या वस्तीतल्या छोट्या मुलांना शिकवण्याचं कुणी न सांगता आपसूक त्यांनी काम सुरू केलं. ते पण देखील तो स्वतः करतो. हे सगळं करत असताना मला हे सांगण्याचा उद्देश असा आहे की माझ्यासारख्या अनेकांना डॉक्टर हेडगेवार रुग्णालयांनी प्रेरणा दिली की हे काम तुम्हीच करायचं आहे आणि हे काम करत असताना काय तिथल्या ज्या अडचणी आहेत त्या देखील तुम्हीच समजून घ्यायच्या आहेत. वयवर्ष 3, 5, 7 अशा वयातल्या 3 मुलं भावंड दररोज ओपीडीमध्ये यायची. मी ज्या सेवावस्थेत काम करत होते आणि कोणी मोठं माणूस असायचं नाही आणि दरवेळेला त्यांना पोटाचे आजार झालेले असायचे आणि मी दरवेळेला गोळ्या औषध द्यायचो. त्यांना किती समजायचं माहीत नाही, मान हलवत ती निघून जायची. मी नवीन होतो, तरुण होतो, सगळं जग आपण बदलून टाकू वगैरे असं जे असतं त्या ढंगाने काम करायचं चाललं. मला वाटायचं काय यांचे आई वडील आहेत, साधी गोष्ट समजत नाही, शौचालय जाऊन आल्यानंतर हात धुवायला पाहिजे, इतकंच मुलांना शिकवता येत नाही. आणि मग त्यांच्या पालकांना धडा शिकवण्यासाठी एक दिवशी मी त्या मुलांच्या पाठोपाठ गेलो आणि पाहिलं की ड्रेनेज फुटलेलं आहे, तिथे ती मुलांची झोपडी आहे. आई एका बांधकामात वारली, बाप बांधकामावरती मजूर म्हणून लेबर नाक्यावर जातो. ज्या दिवशी नाका मिळत नाही, काम मिळत नाही, त्या दिवशी बेकरीमधले फेकून दिलेले पाव या मुलांचं पोट भरण्यासाठी मिळून स्वस्तात मिळतात म्हणून आणून खाऊ घालतो आणि मी सांगत होतो की साबण लावून हात धुतले पाहिजेत बाबा. हे जो गॅप आहे हा असाच आहे. काम करण्याची प्रचंड गरज आहे. लोक म्हणतात की युवा पिढीला काही पडलेलं नाही आहे, कोणी काही करत नाही, बघत नाही. आमचं म्हणणं वेगळं आहे. अनेक तरुण युवा समोर येत आहेत. आज महाराष्ट्रातल्या 114 मेडिकल कॉलेजमधल्या 4,500 वैद्यकीय विद्यार्थ्यांशी आमचा संपर्क आहे. वेगवेगळ्या सामाजिक प्रकल्पात ते सहभागी होतात. त्यांच्याच आधारावरती नाशिकचं आमचं हॉस्पिटल सुरू झालं आहे. त्यांच्याच आधारावरती आम्ही आसामचा प्रकल्प आता शिवसागर नावाच्या दूरच्या भागामध्ये एक 350 खाटांचं रुग्णालय सुरू करतो आहोत. त्यांच्याच भरोशावरती करतो आहोत, या युवा पिढीच्या भरोशावरती. नाहीतर लोक म्हणायचे की विल इट बी स्वीट कोइन्सिडन्स, तुमच्यानंतर हे कोण करणार. आज आम्ही ठामपणाने सांगू शकतो की आमच्यानंतर हे पुढे येणारी तरुण पिढी देखील इथे उभी आहे. मला असं वाटतं की डॉक्टर हेडगेवार रुग्णालयांनी पुन्हा पुन्हा हे अधोरेखित केलेलं आहे की तुम्ही कुठलं तरी मूल्य घेऊन उभा राहा, समाज तुमच्या पाठीशी उभा राहतो. धन्यवाद.